रामकृष्ण हरी. कर्माचे तत्व फार वेगळे असते राजाओ. म्हणून कर्म करताना विचार करत जा, कारण ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो ना कोणाचा तळतळ. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्मा तैसे फळ देतो रे ईश्वर. रामकृष्ण. ज्ञानाई मुलींची वारकरी शिक्षण संस्था, श्री क्षेत्र पंढरपूर.